रुको जरा सबर करो। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन. तुम्ही बघता आपलं यूट्यूब चॅनल. तर बघू शकता मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे हा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो फुल जबरदस्त आणि फुल कडक झालेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा काही प्रकारचा एकदम जबरदस्त व्हिडिओ बनवायचा असेल तर जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जे आजच्या व्हिडिओज लाईकचा आकडा मित्रांनो हे 100 लाईक हे तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो जे कोणी आपल्या यावरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ट्रेडर सेटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय येतो. इंस्टाग्रामसोबतच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. इंस्टाग्रामची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारे टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. जो उठेगा धड़ से कटेगा